आमच्या दोघांच्या काळाबद्दल असं बोललं जातं की त्याच्यापेक्षा 1-2-3 वर्षानं मी जास्त सिनियर आहे. मी स्वतः तसं मानत नाही. मी पुण्यामध्ये होतो. इथं माझी कविता जास्त ऐकायला लोकांना मिळाली. हा त्यावेळेला कोल्हापूरला होता आणि कोल्हापूरला असताना तो तिथं संगीत रचना करतच होता. तेव्हा माझा आणि त्याचा काळ असा निराळा मी मानत नाही. एकाच काळातले आम्ही दोघं, एकाच पद्धतीनं चाली रचना करणारे आणि मराठी संगीत हे मराठी संगीतासारखंच वाटावं याच्याशी धडपडणारे. फडके तसे माझे फार जुने ओळखीचे. म्हणजे बघा, मी HMV ग्रामोफोन कंपनीत काम वगैरे होतो तेव्हा आम्ही काय करायचं, मे महिन्याच्या सुट्टीमध्ये ग्रामोफोन कंपनी आपली सगळी मशिनरी वगैरे घेऊन गावोगावी जायची आणि त्या शहरातले गावातले आर्टिस्ट शोधून काढून त्यांचं रेकॉर्डिंग करायचे. तसे आम्ही पुण्याला कोल्हापूरला गेलो होतो. तिथे फडक्यांची माझी ओळख झाली. मला स्वतःला असं वाटतं की त्यांची जी गायकी आहे, त्यांची जी चाली लावायची पद्धत आहे, ही माझ्यापासून निर्माण झाली. अगदी स्पष्टपणे मला असं म्हणावंसं वाटतं. याला कारण आहे, मी आणि बाबूजी 2-2, 3-3 वर्ष एकत्र राहत होतो. त्यामुळं माझा परिणाम त्यांच्यावर किंवा त्यांचा परिणाम माझ्यावर असणं हे अगदी स्वाभाविक आहे. मराठी चित्रपटाच्या आरंभापासूनच गोविंदराव टेंबे, मास्टर कृष्णराव, केशवराव भोळे यांच्यासारखे विख्यात संगीतकार एकापाठोपाठ एक असे कार्यरत होते. त्यातले टेंबे थेट उपशास्त्रीय वळणाचे, तर मास्टर कृष्णराव त्यातलेच पण अधिक प्रासादिक आणि मधुर, तर केशवराव भोळे कवितेच्या, भावगीताच्या अधिक जवळ जाणाऱ्या अशा चाली बांधणारे आणि मुख्यतः चित्रपट माध्यमाची आणि साहित्याची खूप डोळस अशी जाण असणारे. सुधीर फडके हे या सगळ्यांचं मर्म जाणणारे आणि तरीही त्यांच्या काळाच्या दृष्टीने खूप आधुनिक आणि ताजे होते. साहजिकच त्यांच्या आगमनाने मराठी चित्रपट संगीताचा प्रवाह मूळ तत्व हरवून न देता पण जणू कात टाकावी असा नवीन झाला.
त्या नगरीला, मनोरथा चलत्या नगरीला, मनोरथा चलत्या नगरीला, भूलोकीच्या अमरावतीला, भूलोकीच्या अमरावतीला, मनोरथा चलत्या नगरीला. स्वप्न मार्ग हा नटे फुलानी सडे शिंपिले, चंद्रकरानी शीतळ वारा सारथी होनी, शीतळ वारा सारथी होनी, अयोध्येच्या दिशेला, मनोरथा चलत्या नगरीला, मनोरथा चलत्या नगरीला. चांदण्यात चालू दे वंदनावनाविका, चांदण्यात चालू दे वंदनावनाविका, तरंगती जळावरी, तरंगती जळावरी, संथ चंद्र चंद्रिका, चांदण्यात चालू दे वंदनावनाविका, चांदण्यात चालू दे वंदनावनाविका. का असा गेलास तू, का असा गेलास तू, ना बोलता ना सांगता, दो दिसांच्या संगतीची हीच कारे सांगता, हीच कारे सांगता. आश्रम की हरिते हे गोकुळ, आश्रम की हरिते हे गोकुळ, भासत से वनवास ही मंगल, भासत से वनवास ही मंगल, आश्रम की हरिते हे गोकुळ, आश्रम की हरिते हे गोकुळ. चला सख्यानो हलक्या हाती, नखा नखावर रंग भरा ग, नखा नखावर रंग भरा. चला सख्यानो हलक्या हाती, नखा नखावर रंग भरा ग, नखा नखावर रंग भरा, रंग भरा. बाहूंवरती बांधा बाई, बाहूंवरती बांधा बाई, बाहुभूषणी नागाची, बाहुभूषणी नागाची, अंजली झाका हृदयावरती, कमळे ही अनुरागाची, कमळे ही अनुरागाची. गळ्यात घाला हार साजिरा, गळ्यात घाला हार साजिरा, पदकी त्याच्या दिव्य हिरा, दिव्य हिरा. नखा नखावर रंग भरा ग, नखा नखावर रंग भरा, रंग भरा. चला सख्यानो हलक्या हाते, नखा नखावर रंग भरा ग, नखा नखावर रंग भरा, रंग भरा, रंग भरा ग, रंग भरा. नगरवासिनो या हो या, नगरवासिनो या हो या, तुम्ही या हो या, तुम्ही या हो या. जुने फेकुनी नवीन घ्या, जुने फेकुनी नवीन घ्या. नगरवासिनो या हो या, जगा वेगळा हा व्यापार,
दानासाठी हा व्यवहार, जगा वेगळा हा व्यापार, दानासाठी हा व्यवहार. पेठ लुटुनी सारिण्या सारिण्या सारिण्या, जुने फेकणी नवीन घ्या. नगरवासिनो या होया, नगरवासिनो या होया. सुधीर फडके आणि गदी माडगुळकर यांच्या जोडीला आणखी एक कलासंपन्न व्यक्तिमत्व आलं, अभिनेते दिग्दर्शक राजा परांजपे. आणि मराठी चित्रपटांच्या एका नव्या वासंतिक बहराचा काळ सुरू झाला. त्याचं पहिलं पाऊल म्हणजे पुढचं पाऊल हा चित्रपट. शिवाय या चित्रपटात त्या तिघांच्या सोबतीनं गावरान ढोलकीवाल्याच्या रूपात पुन्हा एकदा होते पु ल देशपांडे. या 4 प्रतिभावंतांनी या पुढचा काही काळ मराठी चित्रपटाची चौकट सजवली होती. त्यातलं हे गदिमांचं एक गावरान पण मधुर भजन. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, काय देवाची सांगू मात, काय देवाची सांगू मात. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. नेसला मलिन चिंधोटी, नेसला मलिन चिंधोटी, घेतली हातामधी काठी, घेतली हातामधी काठी. घोंगडी टाकली पाठी, टाकली पाठी, टाकली पाठी. करी जोहारे, करी जोहार दरबारात, करी जोहार दरबारात. झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. मुंडाशात बांधिली चिठी, मुंडाशात बांधिली चिठी. फेकतो दुरून जगजेठी, फेकतो दुरून जगजेठी. दामाजीन विकली जी कोठी, विकली जी कोठी, विकली जी कोठी. त्याच घ्याव दाम पदरात, त्याच घ्याव दाम पदरात. झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. खळखळा खळखळा ओतिल्या मोहरा, खळखळा ओतिल्या मोहरा. याची मोजून पावती करा, याची मोजून पावती करा. ढीग बघून चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या नजरा. शहा घाली बोट तोंडात, शहा घाली बोट तोंडात. झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय देवाची सांगू मात, काय देवाची सांगू मात. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ.